हॅलो, नमस्कार. sCreationमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं आठवड्याचं स्किन केअर रुटीन आणि त्याचबरोबर जशी मी त्वचेची, माझ्या केसांची कशी काळजी घेते, हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता लवकरच आपल्याकडे सण सगळे सुरू होणार आहे. गणपती बाप्पाचं पण लवकरच आगमन होणार आहे. तर मग मी आता स्वतःची थोडीशी जरा जास्तच काळजी घेते, कारण छान-छान आता आपल्याला साडी नेसायची आहे. त्याचबरोबर छान-छान ड्रेस घालायचे आहेत, कारण 10 दिवस गणपती बाप्पा असणार आहे. त्याचबरोबर महालक्ष्म्या पण बसणार आहे. तर मजा येणार आहे. एकूणच काय तर सणांची आता सगळीच मांदियाळी जी आहे तर ती सुरू झालेली आहे. तर आता थोडंसं आपल्या सेल्फ केअरकडे सुद्धा लक्ष द्यावं असं मला वाटतं. घराची जी आहे तर ती साफसफाई काळजी तर मी घेतच असते, परंतु स्वतःची काळजी घेते. तर आता इथे मी माझ्या केसांना तेल लावते आहे. तसं तर मी रात्रीच तेल लावून ठेवते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी मला जेव्हा केस धुवायचे असतात म्हणजे मग रात्रभर ते केसांमध्ये छान मुरतं आणि छान रात्री शांत झोप पण लागते. परंतु आता मला खूपच रात्री उशीर झाला होता झोपायला, त्यामुळे मग मला तेल लावणं झालं नाही. परंतु आता मी दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे तर ते तेल लावते आणि त्याच्यानंतर मग घरातली सगळी कामं करणार आहे आणि मग निवांत केस धुणार आहे. तोपर्यंत केसांमध्ये तेल जे आहे तर ते छान मुरेल आणि तेल लावल्यामुळे काय होतं की केसांना छान मॉइश्चर मिळतं आणि केसांना छान सगळ्या गोष्टी पोषक तत्व मिळतात आणि केस आपले वाढायला किंवा मदत होते आणि तुटण्याचे पण चान्सेस कमी असतात. तेल लावण्याचे काय फायदे, काय तोटे हे मी तुम्हाला सांगायला नको, ते सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आत्ताच्या ह्याच्यामध्ये ना आपण खूप चिपचिपीत असे आपला चेहरा होतो म्हणून आपण तेल लावणं सोडून दिलेलं आहे बऱ्याच जणांनी. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की जर तुम्ही तसं करत असाल तर तसं करू नका. ज्यावेळेस तुम्ही केस धुता ॲटलीस्ट 1-2 तास आधी तरी तेल लावून मग तुम्ही केस धुवा. यामुळे काय होईल की आपल्या केसांना छान पोषक तत्व भेटतील आणि आपले केस छान मस्त होतील. धुतल्यानंतर सुद्धा ते खूप छान दिसायला लागतात जेव्हा आपण धुण्याच्या आधी ऑइलिंग करतो. तर आता इथे मी छानसे माझ्या केसांना ऑइल लावून घेतलेलं आहे आणि आता मी मस्त छान कंगव्याने विंचरून वरती केस बांधून देणार आहे, म्हणजे केस मध्ये-मध्ये येणार नाही आणि मग बाकीची कामं करणार आहे. आणि आजच्याच दिवशी मी माझं सगळं स्किन केअर करून घेणार आहे आणि हे जे मी आज रुटीन तुम्हाला दाखवते माझ्या केसांबद्दल त्याचबरोबर चेहऱ्याबद्दल, तर ते सगळं मी आठवड्यातून एकदा एक दिवस असा काढून करत असते. तर मला असं वाटतं की प्रत्येकीने ते करावं. स्वतःला वेळ देणं पण खूप गरजेचं आहे. आजकालच्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपण स्वतःकडे वेळ देत नाही, मग आपल्याला कळत नाही चेहऱ्यावर पिंपल्स का आले किंवा केस का गळतायत, कारण आपण आपल्या या गोष्टींकडे लक्षच देत नाही ना. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला सामोरं जावं लागतं. तर आता मस्त छान माझी केसांची वरती पोनी बांधून झालेली आहे. तर आता मी बाकीच्या गोष्टी करून घेणार आहे. तर केसांना तेल लावून तर झालेलं आहे. तर आता हे बघा, इथे तुम्हाला किचनमध्ये सगळं हे गोष्टी दिसत असतील. तर इथे मी आता एक स्क्रब बनवून घेते माझ्यासाठी. तर घरगुती साहित्यामध्येच एक स्क्रब बनवणार आहे, जो की कोणी पण बनवू शकतं. तर इथे मी 2 चमचे कॉफी पावडर घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे यामुळे घेतली आहे की मी चेहऱ्यालाच नाही तर मी पूर्ण आता अंघोळ जेव्हा करणार आहे ना, तर पूर्ण शरीरालाच ते लावणार आहे, हाताला, पायाला. म्हणजे छान आपली त्वचा मऊसूत होते, छान होते. आणि थोडीशी कॉफी पावडर घेतली. आता यामध्ये मी 1-1.5 चमचा मध टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर मी टोमॅटोसुद्धा जो आहे तर तो 1 टोमॅटो घेतला, त्याला मध्ये कापून घेतलं आणि त्या टोमॅटोला ते हे जे आपण मिश्रण तयार केलं आहे ना मध आणि कॉफीचं, तर ते त्यावर लावून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडीशी साखर लावून घ्यायची आणि त्याने चेहऱ्यावर छान मसाज करायचा. म्हणजे हे आहे आपलं स्क्रबरचं काम करतं. कॉफी ही आपल्या स्क्रबरसाठी खूप उपयोगाची आहे. त्याने काय होतं ना, आपली जी टॅनिंग आहे तर ती सगळी निघून जाते. चेहरा जो आहे तर तो थोडासा उजळ होतो. गोरा नाही होत, कारण चेहऱ्याचा रंग बदलत नाही, परंतु जे काही धूळ, माती आपल्या चेहऱ्यावर असते, जी की साबणाने किंवा फेसवॉशने पूर्णपणे स्वच्छ होत नाही, ती स्क्रबरने छान स्वच्छ होते. आणि यासाठी कुठलंही केमिकल आपण वापरलेलं नाही, तर घरगुती आहे. त्यामुळे याचा फायदा नाही झाला तरी नुकसान तर मात्र काहीच होणार नाही. तर हे बघा, मस्त अशी छान याचं तयार करून घ्यायचं. थोडीशी पेस्ट पण तुम्ही तयार करून घेऊ शकता. मी त्या अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही आहे. थोडंसं वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं याच्यामध्ये मध टाकू शकता. तर इथे मी टोमॅटो मस्त असा छान साखरेत बुडवून घेतला आणि त्याचबरोबर त्यावर मी आता हे जे आपण तयार केली ना कॉफी आणि मधाची पेस्ट, तर ती त्याच्यावर लावून घेणार आहे आणि त्याने चेहऱ्यावर छान स्क्रब करणार आहे, असं छान चोळणार आहे. अगदी हळूहळू चोळायचं, खूप जोरजोरात घासायचं नाही.
नाहीतर चेहरा एकदम ड्राय पडू शकतो आणि त्यावर मग पिंपल्स नाही येणार परंतु खूप चेहऱ्याला आग होईल असं नाही करायचं. तर चेहरा पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने मी चेहऱ्यावर चोळून घेते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी आरामात सगळीकडे आपल्याला छान चेहऱ्यावर, मानेवर छानसं चोळून घ्यायचे आणि त्याच्यानंतर जे काही उरलेलं आहे तर ते मी अंघोळीच्या वेळेस थोडंसं हात आणि पायसुद्धा छान त्याने क्लीन करून घेणार आहे. तर हे तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता. तुम्हाला याचा छान रिझल्ट जाणवेल. हे काही याच्यामध्ये आपण केमिकल अशा काही गोष्टी वापरलेल्या नाही आहे. जे काही आपल्या किचनमध्ये अवेलेबल आहे तेच आपण इथे वापरतोय. कॉफी आणि मध हे जे गोष्टी ना तर हे मस्त छान एक स्क्रबरचं काम करतं. आतले आपले जे पोर्स आहेत तर ते ओपन व्हायला मदत करतं. यामुळे त्याच्यामध्ये जी काही धूळ, माती, घाण, प्रदूषणामुळे जे काही आपला चेहरा काळवंडलेला आहे तर तो स्वच्छ व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही आठवड्यातून एकदा हे नक्की करा. दोनदा नका करू आठवड्यातून, फक्त एकदा करा. कारण हे एकदा केल्यानेही आपल्याला त्याचे खूप रिझल्ट छान बघायला मिळतात. थोडंसं आपल्याकडे लक्ष द्यायचं गरजेचं आहे. जर तुम्ही केमिकल एखादा स्क्रब छानसा तुम्हाला माहिती असेल तर त्याने सुद्धा स्क्रबने तुम्ही मसाज करू शकता चेहऱ्याची. परंतु हे मी सोपं का सांगितलंय की कुणीही करू शकतं आणि सगळ्यांकडे हे अवेलेबल आहे. कुठलीही गोष्ट अशी आपल्याला बाहेरून विकत आणण्याची किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही. तर छान मी एक 10-15 मिनटं स्क्रब केल्यानंतर मी ते चेहरा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा. तर आता आपलं स्क्रब करून तर झालंय चेहऱ्याला. तर आत्ता मी इथे करणार आहे. इथे मी ममाअर्थचं क्लिन्झिंगचं एक हे क्रीम वापरते की जी हातावर मी थोडीशी घेतली आणि ती चेहऱ्याला लावणार आहे. तर आता स्क्रब झालेला आहे तर थोडंसं आपल्याला क्लीन्झ करायचा आहे चेहरा. जे काही आपले पोर्स ओपन झालेले होते तर त्याच्यातली अजून काही जी धूळ माती असेल तर ती, कारण तुम्ही जर पार्लरला फेशियल करायला गेलात तर तुम्हाला माहिती असेल की पार्लरला 2-3 वेगवेगळ्या क्रीम वापरून आपला चेहरा जो आहे तर तो छानसं ते फेशियल करतात. त्याच्यामध्ये स्क्रब करतात. मग त्यानंतर क्लिन्झिंगने क्लीन करतात चेहरा. तर अशाच पद्धतीने इथे मी सुद्धा करणार आहे. तर मी तुम्हाला एक छानशी गोष्ट यामध्ये दाखवणार आहे. ती म्हणजे ना, मी खूप सुंदर असं हे मशीन घेतलेलं आहे छोटंसं. जे तुम्ही बऱ्याचदा पार्लरमध्ये बघितलेलं असेल. याला मागून एक छोटंसं बटन आहे ऑन आणि ऑफ करायचं. तर आणि त्यामध्ये ना हे सेलवर चालतं. ह्याची आपलं जे काही सेल आहेत तर त्या सेलमध्ये हे चालतं. याच्यामध्ये 2 सेल टाकावे लागतात आणि ते सेल टाकल्यानंतर हे छानसं गोल-गोल, गोल-गोल फिरतं. जेणेकरून तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी मस्त छान चेहऱ्याला मसाज करते आहे. अशा पद्धतीचा आपण चेहऱ्याला मसाज देऊ शकतो. जवळपास मी इथे 15 मिनिटं घड्याळ लावून मसाज करणार आहे. तर इथे मी जी क्रीम घेतली तर ती ममाअर्थची घेतलेली आहे. जर तुम्हाला अशा काही केमिकल क्रीम नको असेल तर तुम्ही आपलं घरातलं दूध घेतलं आणि दुधाने किंवा हाताने जरी क्लीन केलं तरी चालेल. परंतु हाताने सुद्धा छानशी मसाज आपल्या चेहऱ्याला करायची आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की हाताने आपण चेहऱ्याला कसा मसाज करू शकतो किंवा पार्लरमध्ये गेल्यावर कसं आपल्याला पार्लरवाली छानसा मसाज देते चेहऱ्याला. त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी सुद्धा तसा मसाज आपल्या चेहऱ्याला देऊ शकतो. यामुळे काय होतं ना की चेहरा छान दिसतो आणि आठवड्यातून एकदा चेहऱ्याकडे, केसाकडे लक्ष दिलं ना तर आपली त्वचासुद्धा आपल्याला थँक म्हणते. कारण तिच्यासाठी आपण वेळ देतोय, त्या त्वचेची आपण काळजी घेतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत आपला चेहरा सगळ्यांना म्हणजे सतत आपला जो पार्ट नेहमी ॲक्टिव्ह असतो आणि कुणाचंही लक्ष लगेचच आपल्या चेहऱ्याकडे जातं. तर तो चेहरा आपला नेहमी स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्यावरच सगळ्यात जास्त धूळ, माती, प्रदूषणाचा आपला इम्पॅक्ट होत असतो. तर या मशीनमुळे ना मला थोडंसं जरा क्लिन्झिंग करायला खूप सोपं गेलं आणि खूप छान वाटत होतं. मस्त छान क्लीन होत होतं. त्याचा जो समोरचा पार्ट आहे ना, तर तो छानसा असा ब्रश आहे छोटासा. त्या ब्रशने सगळीकडून मी छान क्लीन करून घेत होते आणि छानसा मसाज मी अगदी छान 15 मिनिटं करून घेतला. तर हे बघा. नॉट नेसेसरी असं मशीनच पाहिजे हे मी आत्ता घेतलंय. याआधी मी हातानेच छानसं क्लीन करत होते चेहरा. तर तुम्ही हाताने सुद्धा क्लीन करू शकता. तर हे 15 मिनिटं झाल्यानंतर मी चेहरा धुवून येणार आहे आणि छान मस्त स्वच्छ कपड्याने, टॉवेलने पुसून घेणार आहे आणि त्यानंतर मी छानसा एक मस्त असा फेस पॅक लावणार आहे. जो फेस पॅकसुद्धा घरात कुणीही, कितीही वेळा आपण करू शकतो आणि तो खूप छान आहे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता. तर मी काय केलेलं आहे, एका वाटीमध्ये डाळीचं पीठ घेतलंय. त्याचबरोबर यामध्ये 1-1.5 चमचा मी दही ॲड करणार आहे
त्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी हळद घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडंसं मध पण घ्यायचं आहे आणि अजिबात पाणी न टाकता मस्त छान हे फेटून घ्यायचं आहे. त्याची छानशी एक पेस्ट तयार करायची आहे आणि ते चेहऱ्याला लावायचं आहे. 10 मिनटं थांबायचं आहे. त्याच्यामध्ये बेसन पावडर घातलेली असल्यामुळे ते लगेचच वाळून जातं आणि ते थोडंसं असं कोरडं झालं की मग चेहरा आपल्याला आपल्या स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा आहे. तर याचा रिझल्ट खूप छान आहे आणि खूप घरगुती आहे, त्यामुळे याचे काहीही साईड इफेक्ट होत नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी लावणार असाल तर लावून बघा. आणि अशा प्रकारे मी आठवड्याची काळजी घेत असते. आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर म्हटलं की छानशी आठवड्याची काळजी मी कशी घेते ते तुमच्याबरोबर शेअर करते. आय होप तुम्हाला हा देखील व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.